Hello everyone. From this video lecture we start new unit. ह्या व्हिडिओ लेक्चर पासून आपण एक नवीन युनिट स्टार्ट करणार आहोत. ड्रग डिझाईन डेव्हलपमेंट अँड सिंथेसिस. ड्रग डिझाईन डेव्हलपमेंट अँड सिंथेसिस हे एक सेकंड युनिट आपलं इथे आपण स्टार्ट करणार आहोत. आता इथे जो पहिला पॉइंट आहे इंट्रोडक्शन टू क्वांटिटेटिव्ह स्ट्रक्चर ऍक्टिव्ह रिलेशनशिप स्टडीज QSAR हा पॉइंट आपण सुरुवातीला स्टडी करणार आहोत. त्यानंतर आपण इंट्रोडक्शन टू मॉडर्न मेथड ऑफ ड्रग डिझाईन अँड सिंथेसिस, कम्प्युटर एडेड मॉलिक्युलर ग्राफिक बेस्ड ड्रग डिझाईन ह्या काही गोष्टी आपण इथे बघणार आहोत. ह्याच युनिटमध्ये कन्सेप्ट ऑफ प्रो ड्रग अँड सॉफ्ट ड्रग ह्या आपण कन्सेप्ट बघणार आहोत आणि सिंथेसिस अँड ऍप्लिकेशन काही ड्रग्सचे आपण बघणार आहोत. सोबत आपण बायोजेनेसिसकडे पण ते नेक्स्ट लेक्चरमध्ये किंवा नेक्स्ट युनिटमध्ये जाणार आहोत. आता हे युनिट काय तर ड्रग डिझाईन डेव्हलपमेंट अँड सिंथेसिस. ड्रग डिझाईन डेव्हलपमेंट आणि सिंथेसिस आपण पहिलं युनिट बघितलं ड्रग डिस्कवरी डिझाईन अँड डेव्हलपमेंट. आता ड्रग डिस्कवरी आधी आपण सुरुवातीला बेसिक कन्सेप्ट काही बघितल्या होत्या, काही जनरल आयडियाज आपण घेतल्या होत्या. त्या घेतल्यानंतर आपण ड्रग डिस्कवरीकडे आलो. विथाऊट लीड डिस्कवरी आपण डिस्कस केल्या. पेनिसिलिनची विथाऊट लीड डिस्कवरी झाली, ते आपण बघितली. लिब्रियम बद्दल बोललो. त्यानंतर लीड डिस्कवरी बद्दल आपण बोललो. रॅन्डम स्क्रीनिंग, नॉन रॅन्डम स्क्रीनिंग, लीड मॉडिफिकेशन बद्दल आपण बोललो. आयडेंटिफिकेशन ऑफ फार्माकोफोर, मॉडिफिकेशन टू इन्क्रीज पोटेन्सी अँड थेराप्युटिक इंडेक्स, स्ट्रक्चर ऍक्टिव्हिटी रिलेशनशिप, फंक्शनल ग्रुप मॉडिफिकेशन ह्या काही गोष्टी आपण इथे बघितल्या. सोबत होमोलोगेशन, चेन ब्रांचिंग, रिंग चेन ट्रान्सफॉर्मेशन, बायोआयसोस्टेरिझम, कॉम्बिनेटरियल सिंथेसिस, बेसिक कन्सेप्ट ह्या काही गोष्टी आपण बघितल्या. त्या ड्रग डिस्कवरी डिझाईन अँड डेव्हलपमेंट. पहिलं युनिट बऱ्यापैकी एक बेसिक युनिट होतं. बेसिक आयडियाज आपल्या क्लिअर होण्यासाठी हे युनिट होतं आणि मी काही तुम्हाला पुस्तकं रेफर केली. त्या पुस्तकांमधनं तुम्हाला डिटेल गोष्टी मिळू शकतील. तुम्ही तुमच्या नोट्स त्यामधनं तयार करू शकाल. मी एका युनिव्हर्सिटीच्या नोट्स सुद्धा तुम्हाला पाठवलेल्या आहेत. त्या थोड्या जर कमी वाटत असतील त्यामुळे तुम्ही त्या पुस्तकातला काही डाटा घेऊन त्या नोट्स अजून इम्प्रूव्ह करू शकता. आता नेक्स्ट युनिट आहे ड्रग डिझाईन डेव्हलपमेंट अँड सिंथेसिस. आता ह्याच्यामध्ये मग सांगितल्याप्रमाणे आपण QSAR शिकणार आहोत. क्वांटिटेटिव्ह स्ट्रक्चर ऍक्टिव्हिटी रिलेशनशिप स्टडी आपण करणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये आपण त्याचे पॅरामीटर बघणार आहोत, स्टेरिक इफेक्ट बघणार आहोत. नंतर मेथड यूज टू कोरिलेट रिग्रेशन पॅरामीटर्स अँड बायोलॉजिकल ऍक्टिव्हिटी बघणार आहोत. आपण हांच अनालिसिस आपण इथे बघणार आहोत. ह्या गोष्टी सगळ्या आपण QSAR मध्ये बघणार आहोत. त्यानंतर आपण मॉडर्न मेथड बघणार आहोत ड्रग डिझायनिंगच्या आणि सिंथेसिसच्या. त्यामध्ये कम्प्युटर एडेड मॉलिक्युलर ग्राफिक बेस्ड ड्रग डिझाईन हा पॉइंट बघणार आहोत. ड्रग डिझाईन वाय एन्झाईम इनिबिशन ते आपण बघणार आहोत. बायो इन्फॉर्मॅटिक्स अँड ड्रग डिझाईन हा एक पॉइंट आपण बघणार आहोत. सोबत कन्सेप्ट ऑफ प्रो ड्रग अँड सॉफ्ट ड्रग. प्रो ड्रग म्हणजे काय, सॉफ्ट ड्रग म्हणजे काय हे आपण बघणार आहोत. यामध्ये आपण प्रो ड्रगचे डिझाईन, टाइप्स, फंक्शनल ग्रुप इन प्रो ड्रग आणि ऍडव्हान्टेजेस बघणार आहोत. सॉफ्ट ड्रग मध्ये कन्सेप्ट आणि प्रॉपर्टीज हे आपण बघणार आहोत. त्यानंतर सिंथेसिस आणि ऍप्लिकेशन्स आपण बघणार आहोत. त्यामध्ये काही ड्रग्सचे ऍप्लिकेशन्स आणि सिंथेसिस बघणार आहोत. फ्लुओक्झेटिन, सिट्रिझिन, इझोमेप्राझोल, फ्लुकोनाझोल, झेडुव्हिडिन, मिथोट्रेक्झेट, डायक्लोफेनाक, लेबेटालोल, फेनोफायब्रेट हे काही ड्रग्स आहेत. यांची सिंथेसिस आणि ऍप्लिकेशन आपण बघणार आहोत. आता सुरुवात आपण पहिल्या पॉइंट पासूनच करणार आहोत. इंट्रोडक्शन टू क्वालिटेटिव्ह स्ट्रक्चर ऍक्टिव्हिटी रिलेशनशिप. इंट्रोडक्शन टू क्वालिटेटिव्ह स्ट्रक्चर ऍक्टिव्हिटी रिलेशनशिप हा पॉइंट आपण QSAR हा पॉइंट आपण सुरुवातीला त्याचं इंट्रोडक्शन आज आपण बघणार आहोत. आता आपण ह्या युनिट मधला जो पहिला पार्ट आहे तो आपण डिस्कस करू. क्वांटिटेटिव्ह स्ट्रक्चर ऍक्टिव्हिटी रिलेशनशिप. क्वांटिटेटिव्ह स्ट्रक्चर ऍक्टिव्हिटी रिलेशन बघणार आहोत. आता जर हिस्टॉरिकल आपण बघायला गेलो
तर the concept of quantitative drug design is based on the fact that the biological properties of a compound are function of its physicochemical properties. जर आपण कन्सेप्ट क्वांटिटेटिव्ह ड्रग डिझाईनची बघायला गेलो तर ती कशावर डिपेंडंट आहे, तर बायोलॉजिकल प्रॉपर्टीज ऑफ अ कंपाऊंड. बायोलॉजिकल प्रॉपर्टीज ऑफ कंपाऊंड हे फिजिकोकेमिकल पॅरामीटर्स त्या ड्रगच्या ह्याच्यावर डिपेंडंट असतात. या फॅक्टवर आपली कन्सेप्ट क्वांटिटेटिव्ह ड्रग डिझाईनची बेस आहे. आता फिजिकल प्रॉपर्टीज आपल्याला माहिती आहे, जे आपण बघितलं होतं, सोल्युबिलिटी, लिफोफिलिसिटी, इलेक्ट्रॉनिक इफेक्ट, आयोनायझेशन, स्टेरिओकेमिस्ट्री एक्सेट्रा. अँड दे प्रोफाउंड इन्फ्लुएन्स ऑन केमिस्ट्री ऑफ द कंपाऊंड. आणि हे जे पॅरामीटर्स आहेत हे प्रोफाउंड इन्फ्लुएन्स आपल्या कंपाऊंडच्या केमिस्ट्रीवर करतात, त्यांचा इन्फ्लुएन्स असतो. आता ह्या रिलेटेड क्वांटिटेटिव्ह ड्रग डिझाईनच्या रिलेटेड जर पहिला रिसर्च झाला तो रायकेट 1893 मध्ये त्यांनी केला. त्यांनी काय ऑब्झर्वेशन मांडलं, तर द नार्कोटिक ऍक्शन ऑफ अ ग्रुप ऑफ ऑर्गॅनिक कंपाऊंड्स वॉज इन्व्हर्सली रिलेटेड विथ देअर वॉटर सोल्युबिलिटीज त्याला रायकेट्स रूल असं सुद्धा म्हणतात. ह्यांनी नार्कोटिक्स ऍक्शन, नार्कोटिक्स जे कंपाऊंड्स आहेत, मॉलिक्युल्स आहेत, त्यांचा स्टडी केला आणि त्यावरनं त्यांनी ऑब्झर्वेशन मांडलं की ज्या नार्कोटिक प्रॉपर्टीज आहेत ऑर्गॅनिक कंपाऊंड्सच्या त्या इन्व्हर्सली प्रपोर्शनल असतात. कशाशी, तर वॉटर सोल्युबिलिटीशी. म्हणजेच एखादा मॉलिक्यूल वॉटरमध्ये मोर सोल्युबल असेल तर त्याची नार्कोटिक ऍक्शन ही लेस असणार आहे. एखादा मॉलिक्यूल वॉटरमध्ये लेस सोल्युबल असेल तर त्याची नार्कोटिक ऍक्शन ही मोर असणार आहे. हा शोध आहे, हा शोध रायकेटने लावला. हा पहिल्यांदा सर्वात पहिला शोध ह्या रिलेटेड लागला. त्यानंतर ओव्हरटोन, मेयर ह्यांनी वेगवेगळ्या वर्षी वेगवेगळा स्टडी केला. आणि त्यांनी कसा स्टडी केला, तर रिलेटेड टॅडपोल नार्कोसिस induced by a series of non-ionized compounds added to the water in which the tadpoles were swimming to the ability of the compound to partition between oil and water. ह्यांनी सुद्धा नार्कोटिक्स वर स्टडी केला. टॅडपोल नार्कोटिक्स वर त्यांनी स्टडी केला. त्यानंतर हे जे नार्कोटिक्सचे रिसर्च झाले त्या रिसर्च जे सगळे झाले नॉन स्पेसिफिक ड्रग वरचे, त्यांचं रॅशनलाइज करण्याचं काम फर्ग्युसननी केलं आणि त्यांनी फर्ग्युसन प्रिन्सिपल मांडला. आता हे प्रिन्सिपल काय, व्हेन इन स्टेट ऑफ इक्विलिब्रियम सिंपल थर्मोडायनामिक प्रिन्सिपल कुड बी अप्लाय टू द ड्रग ऍक्टिव्हिटी and that the important parameter for correlation of narcotic activities was relative saturation of the drug in the external phase or extracellular fluid. हे फर्ग्युसन प्रिन्सिपल फर्ग्युसननी मांडलं. त्यांनी सगळे जे नार्कोटिक्स वर्षपूर्वी रिसर्च झाले होते त्याचं रॅशनलायझेशन केलं. पुन्हा एकदा फर्ग्युसन प्रिन्सिपल मी म्हणतोय, व्हेन इन स्टेट ऑफ इक्विलिब्रियम simple thermodynamic principle could be applied to drug activities and that the important parameter for correlation of narcotic activities was the relative saturation of drug in external phase or extracellular fluid. आता हे जे फर्ग्युसन प्रिन्सिपल आहे हे कुठे वापरलं गेलं किंवा कुठे हे त्याचा उपयोग काय, कुठे युजफुल आहे, तर क्लासिफिकेशन ऑफ जनरल मोड ऑफ ऍक्शन ऑफ ड्रग. जनरल मोड ऑफ ऍक्शन ऑफ ड्रग्सचं जर आपल्याला क्लासिफिकेशन करायचं झालं तर तिथे फर्ग्युसन प्रिन्सिपल वापरलं जातं. अँड फॉर प्रेडिक्टिंग द डिग्री ऑफ इट्स बायोलॉजिकल इफेक्ट. आणि बायोलॉजिकल इफेक्ट ची डिग्री प्रेडिक्ट करण्यासाठी ह्याचा वापर केला जातो. त्यानंतर ह्यावरून असं लक्षात आलं की न्यूमरिकल रेंज ऑफ थर्मोडायनामिक ऍक्टिव्हिटी फॉर सॅच्युरेटेड नॉन स्पेसिफिक ड्रग इज 0.01 to 0.01 to 1. आता हे काय म्हणतंय की नॉन स्पेसिफिक किंवा नॉन ज्यांचं स्ट्रक्चर असं स्पेसिफिक नाही ते नॉन स्पेसिफिक ड्रग आहेत, हे हाय कॉन्सन्ट्रेशनलाच ऍक्टिव्ह असतात, लो कॉन्सन्ट्रेशनला ऍक्टिव्हिटी दाखवत नाहीत. उलट स्ट्रक्चरली स्पेसिफिक ड्रग हॅव थर्मोडायनामिक ऍक्टिव्हिटी कन्सिडरेबल लेस दॅन 0.01 अँड नॉर्मली बिलो 0.001. पण जे स्ट्रक्चरली स्पेसिफिक ड्रग्स आहेत ते कमी कॉन्सन्ट्रेशन मध्ये सुद्धा
ऍक्टिव्हिटी दाखवतात. हे सगळं फर्ग्युसन प्रिन्सिपलमुळे लक्षात आलं. त्यानंतर ह्याने सुद्धा कोरिलेशन बद्दल म्हटलं. ही नोटेड अ कोरिलेशन बिटवीन द प्लांट ग्रोथ ऍक्टिव्हिटी ऑफ फिनॉक्सी ऍसिटिक ऍसिड डेरिव्हेटिव्ह अँड द इलेक्ट्रॉन डेन्सिटी ऑफ ऍट द ऑर्थो पोझिशन. ह्याने काय नोट केलं तर कोरिलेशन बिटवीन प्लांट ग्रो ऍक्टिव्हिटी ऑफ फिनॉक्सी ऍसिटिक ऍसिड डेरिव्हेटिव्ह अँड इलेक्ट्रॉन डेन्सिटी ऍट द ऑर्थो पोझिशन. They made attempt to quantify the relationship by application of the Hammett function, but this was unsuccessful. आता जो हॅमेट आहे ह्याने कोरिलेशन मांडण्याचा प्रयत्न केला. कशामध्ये? तर प्लांट ग्रोथ ऍक्टिव्हिटी ऑफ फिनॉक्सी ऍसिटिक ऍसिड डेरिव्हेटिव्ह आणि इलेक्ट्रॉन डेन्सिटी ऍट ऑर्थोपोझिशन. ऑर्थोपोझिशनला असलेली जी डेन्सिटी, इलेक्ट्रॉन डेन्सिटी, ती कमी जास्त करून त्याचा इफेक्ट प्लांट ग्रोथवर, ऍक्टिव्हिटीवर, फिनॉक्सी ऍसिटिक ऍसिड आणि त्याच्या डेरिव्हेटिव्हचा कसा होतोय ह्याचा स्टडी त्याने करायचा प्रयत्न केला. त्याने एक इक्वेशन तयार करायचा प्रयत्न केला हॅमेट फंक्शन वापरून, पण तो अनसक्सेसफुल राहिला, तो फेल केला. आता द क्रुशियल ब्रेक थ्रू इन QSAR comes when Hatch and co-workers conceptualize the action of drug depending on two processes. The first process is the journey of the drug from its point of entry to the body to the site of action, and the second process in which interaction of drug with specific site. Because of the important pharmacokinetic to the success of drug, he developed the octanol water scale for lipophilicity as a measure of physicochemical parameter to consider in addition to electronic effect that were developed by Hammett. आता हे जे QSAR चा जो रिसर्च आहे त्यामध्ये एक क्रुशियल ब्रेक थ्रू मिळाला. कधी? तर हॅन्च आणि त्याच्या कोवर्कनी एक कन्सेप्च्युअलायझेशन केलं ऍक्शन ऑफ ड्रग डिपेंडिंग ऑन टू प्रोसेस. ड्रगची ऍक्शन ही दोन प्रोसेसवर डिपेंडेंट असते, हे कन्सेप्च्युअलाइज केलं. पहिली प्रोसेस म्हणजे ड्रग आपण घेतो एंट्री पॉइंट टू जिथे फार्माकोकायनेटिक ऍक्शन होणार आहे त्या साईट पर्यंत जी ड्रगची प्रोसेस आहे ती, आणि दुसरी म्हणजे की ऍक्च्युअल ज्या पोझिशनला ड्रगची ऍक्शन होते ती जी प्रोसेस. या दोन प्रोसेसवर ड्रगची ऍक्शन ही डिपेंडेंट असते. हे कन्सेप्च्युअलायझेशन त्यांनी केलं. त्यांनी काय डेव्हलप केलं? ऑक्टेन वॉटर स्केल डेव्हलप केली लिपोफिलिसिटीसाठी आणि त्यावरून फिजिओकेमिकल पॅरामीटर त्यांनी मेजर केले. आता ही झाली इंट्रोडक्शन. आता ही एका पुस्तकात इंट्रोडक्शन आपण बघतोय. आता अजून एक आपल्याकडे बुक आहे रेफरन्ससाठी, त्यामध्ये काय म्हटलंय ते आपण डिस्कस करू. आता ज्या नोट्स मी कोटाच्या तुम्हाला दिल्या होत्या त्यामध्ये सुद्धा हा पॉइंट आहे, त्यामध्ये सुद्धा इंट्रोडक्शन त्यांनी व्यवस्थित दिलेली आहे. इथे काय म्हटलंय तर द ड्रग डिझाईन आस्पेक्ट ऑफन इन्व्हॉल्व मॉलिक्युलर मॉडेलिंग अँड द यूज ऑफ क्वांटिटेटिव्ह स्ट्रक्चर ऍक्टिव्हिटी रिलेशनशिप टू बेटर डिफाईन द फिजिकोकेमिकल प्रॉपर्टीज दॅट द क्रुसिबल फॉर बायोलॉजिकल ऍक्टिव्हिटी. आता QSAR मध्ये आपण काय बघतो तर फिजिकोकेमिकल प्रॉपर्टीजचा स्टडी करतो ज्या बायोलॉजिकल ऍक्टिव्हिटीमध्ये क्रुशियल रोल प्ले करतात. द व्हेरियस अप्रोच यूज इन ड्रग डिझाईन. कोणकोणते अप्रोच आपण वापरतो? द रॅन्डम स्क्रीनिंग ऑफ सिंथेटिक कंपाऊंड और केमिकल्स अँड नॅचरल प्रोडक्ट बाय बायोअसे प्रोसिजर. Novel compound preparation based on the known structure of biological activity, natural substance of the plant and animal origin, then preparation of structure analog of lead with increasing biological activity. There are a number of procedures involved in drug design. The first step is detection of biological action in a group of compounds so as to serve as a lead. These follow the molecular manipulation to increase or modify the activity. Identification of a lead nucleus depending upon desirable consideration of following points: molecular structure of the drug, behavior of the drug in biophase, geometry of receptor, drug receptor interaction,
change in structure on binding, the observation, biological response. आता ही इंट्रोडक्शन आपण नेक्स्ट बुक मध्ये बघतोय. आता इथे सुद्धा आपण बघतोय की व्हेरियस अप्रोच ड्रग डिझाईनचे दाखवलेत. रॅन्डम स्क्रीनिंग, त्यानंतर नोवेल कंपाऊंड प्रिपरेशन ऑफ स्ट्रक्चर, त्यानंतर देर आर नंबर ऑफ प्रोसिजर इन्व्हॉल्व इन ड्रग डिझायनिंग, त्यातल्या काही स्टेप्स हे आपल्याला ह्या इंट्रोडक्शन मध्ये बघायला मिळत आहे. QSAR technique employ powerful computer molecular graphics and sophisticated software. They may be enormous assistance to those trying to generate a large databases result from the massive effort in the drug research. QSAR is essential a computerized statistically method which is tried to explain the observed variance in the biological effect of certain class of compound as a function of molecule change caused by the substituent. It assumes that potency of certain biological activity exerted by the series of cogenerate compounds is a function of various physical parameters of compound. QSAR काही जर ऍडव्हान्टेजेस बघितले, इम्पॉर्टन्स बघितलं तर QSAR ही एक मोस्ट पॉवरफुल टेक्निक आहे ज्यामुळे आपण कम्प्युटर, मॉलिक्युलर ग्राफिक्स, सोफिस्टिकेटेड सॉफ्टवेअर आपण टाकतो. They may be enormous assistant to trying generate large data bases resulting from the massive effort in the drug research. म्हणजे ड्रग रिसर्च मध्ये भरपूर डाटा आपण हे कोण एखादा ड्रग आपल्याला तयार करत असेल, डिझाईन करत असेल तर त्यामध्ये QSAR इम्पॉर्टंट रोल प्ले करतो. QSAR is essentially a computerized statistically method which tries to compound as a function of molecular change caused by the substituent. आता ह्या काही ऍडव्हान्टेजेस आहेत. त्यानंतर QSAR is a study of how the physicochemical properties of a series of compound affect their biological activities. आता ओव्हरऑल जर तुम्ही इंट्रोडक्शन, तर QSAR आपण कशासाठी स्टडी करतो, तर QSAR चा स्टडी करून आपण एक रिलेशन मांडतो जे फिजिको केमिकल प्रॉपर्टीज आहेत किंवा पॅरामीटर्स आहेत त्यांचा बायोलॉजिकल ऍक्टिव्हिटीवर काय इफेक्ट होतो तो आपण स्टडी करतो, तो आपण क्वांटिफाय करतो, कॅल्क्युलेट करायचा प्रयत्न करतो आणि त्यासाठी क्वांटिटेटिव्ह स्ट्रक्चरल ऍक्टिव्हिटी रिलेशनशिप ही महत्वाची आहे. हे मेथड वापरून आपण एखादं कॉम्प्युटरचं सॉफ्टवेअर तयार करू शकतो. एखादा आता या नवीन नोट्स प्रमाणे नवीन ह्याच्यामधलं मी डिस्कस करतो त्याप्रमाणे एखादा कॉम्प्युटरचं सॉफ्टवेअर तयार करू शकतो, मॉलिक्युलर ग्राफिक्स तयार करू शकतो, एखादा ऍप तयार करू शकतो, ऍप मध्ये हे एम्प्लॉय करू शकतो. त्यामुळे QSAR हे महत्वाचं आहे. आता नेक्स्ट जे आपण लेक्चर बघणार आहोत त्यामध्ये आपण जे पॅरामीटर्स आहेत QSAR चे हे आपण डिस्कस करू. आता आपण इथे थांबू. ही झाली इंट्रोडक्शन. ह्यासाठी मी द ऑर्गॅनिक केमिस्ट्री ऑफ ड्रग डिझाईन अँड ड्रग ऍक्शन ते एक बुक वापरलं रिचर्डसनचं, आणि दुसऱ्या म्हणजे तर कोटाच्या नोट्स. ह्या दोन ह्याच्यामध्ये हा इंट्रोडक्शनचा पॉइंट व्यवस्थित तुमचा क्लिअर होईल. आता आपण थांबूया. थँक्यू.